वेलकम फ्रेंड्स, MPC नोट या यूट्यूबवरच्या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं टॉपिक आहे सामान्य ज्ञान GK. बघा, GKचे काही क्वेश्चन घेऊन आलो आहे, ते स्पष्टीकरण सही असणार, त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचा फायदा होईल. या MCQ मध्ये आपण काय करणार, क्वेश्चन पाहणार आहोत, त्याचे आन्सर, त्यानंतर स्पष्टीकरण तुम्हाला प्रॉपरली समजलं जाईल या दृष्टीने बनवलेलं आहे. तर व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुमच्या सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलला म्हणजे MPC नोट या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा व शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करून तुम्ही त्याची नोटिफिकेशन घेऊ शकता. तर पहा, पहिला प्रश्न आहे, विजय केळकर समितीने भारतीय कर प्रणालीत किंवा कर प्रणालीमध्ये सुधारण्याच्या संदर्भात कोणते धोरण सुचवले? पुन्हा एकदा क्वेश्चन पहा, विजय केळकर समितीने भारतीय कर प्रणाली सुधारण्याच्या संदर्भात कोणते धोरण सुचवले? पर्याय, पहिलं सरकारी खर्च कपात, दुसरे कर आकारणी पाय विस्तृत करणे, तिसरं जास्त कर दर, चौथा मूल्यवर्धित कर निर्मूलन. तर बघा, याचं जे उत्तर आहे ते 2 नंबरचा पर्याय. बघा, तर कर आकारणीमध्ये पाय विस्तृत करणे हे त्यांनी त्यावेळी सांगितलं होतं. तर जे कर आकारणी आहे बघा, त्याच्यामध्ये जे डायरेक्ट टॅक्स आहेत बघा, डायरेक्ट टॅक्सचे जे असते ना, त्यासाठी 2002 साली काय केलं होतं, त्यांच्या मेंबरशिपमध्ये अध्यक्षतेखाली काय झालं होतं, एक समिती नेमली होती. त्यांच्याच नावाने ती ओळखली जाते, विजय केळकर म्हणून. ती 2002ला झाली होती. तर तुम्हाला त्यांचे इमेज आहे बघा, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. तर त्यांनी जे कर आकारणी बघा, डायरेक्ट टॅक्स, याच्यासाठी काय केलं होतं, त्यांच्या मेंबरशिपमध्ये समिती नेमली होती. तर तुम्हाला त्याच्याबद्दल थोडी माहिती खाली दिलेली आहे बघा. त्याच्यानंतर दुसरा क्वेश्चन पहा, रिहान प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? रिहान प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? पर्याय बघा, गुजरात, दुसरा आहे मध्य प्रदेश, तिसरा आहे उत्तर प्रदेश, चौथा आहे ओडिसा. तर रिहान प्रकल्प हा तुम्हाला सर्वांना कदाचित माहीत असेल. हा प्रकल्प UPमध्ये उभारला आहे, मध्य प्रदेशच्या उजव्या साईडला आहे बघा, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल बघा. इथं काय आहे, रिहान प्रकल्प हा उभारलेला आहे बघा. हा प्रकल्प गोविंद वल्लभ सागर सुद्धा म्हणून काय ओळखला जातो. त्यानंतर हा जास्तीत जास्त लार्ज व्हॉल्यूममध्ये आहे. त्याला काय म्हणून ओळखलं जातं, गोविंद वल्लभ पंत सागर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. हा ना, भारतातील जे क्षेत्र आहे व्हॉल्यूमचं बघा, आर्टिफिशियल जे डॅम तयार केले त्याच्यामध्ये गोविंद वल्लभ पंत सर्वात जास्त आहे. तर बघा, रिझर्वेशन ऑफ रिहान डॅम इज कॉल्ड गोविंद वल्लभ पंत सागर, मी आता सांगितलं. आणि हा आर्टिफिशियली मोठा काय आहे, डॅम आहे, म्हणजे मानवनिर्मित भारतातील सर्वात मोठा तळ आहे किंवा डॅम आहे. त्याच्यानंतर तिसरा क्वेश्चन पहा, भारतीय राज्यघटना कोणी स्वहस्ताक्षरामध्ये लिहिली? बघा, भारतीय जी राज्यघटना आहे, कॉन्स्टिट्यूशन, ती कोणी स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये लिहिली? पर्याय बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दुसरा प्रेम बिहारी रायजादा, तिसरा आहे श्रीमयकर, चौथा यापैकी नाही. त्याचे जे योग्य उत्तर आहे ते प्रेम बिहारी रायजादा आहे. हे बघा, तर प्रेम बिहारी रायजादा काय होते, यांनी काय केलं होतं, जे इटालियन स्टाईल आहे बघा, त्यामध्ये त्यांनी काय आणली होती, राज्यघटना हस्ताक्षरामध्ये लिहिली होती. बघा, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, ही राज्यघटना आहे बघा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजेंद्र प्रसाद, प्रेम बिहारी रायजादा यांच्या हस्ताक्षरामध्ये बघा, त्याचे पानं आहेत बघा. तर ते पानं एका व्यक्ती राहून ते केली होती. आणि शेजारी तुम्हाला त्यांची डायग्राम दिसत असेल, ज्यांनी हस्ताक्षरामध्ये लिहिली. त्याची जी माहिती पाहिजे असेल, तुम्हाला स्क्रीनवर खाली लिंक बनवून दिलेली आहे बघा, त्या लिंकवर जाऊन तुम्ही त्यांची सर्व माहिती वाचू शकता. तर प्रेम बिहारी रायजादा यांनी काय केलं होतं, हस्ताक्षरामध्ये, आणि ती पण इटालियन स्टाईलमध्ये, इंग्लिशमध्ये राज्यघटना ही लिहिली होती, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर चौथा क्वेश्चन आहे बघा मित्रांनो, सी रंगराजन पॅनलनुसार, सी रंगराजन तुम्हाला माहीत असेल, गरिबीसाठी जे पॅनल ते आलं होतं. तर सी रंगराजन पॅनलनुसार शहरी लोकसंख्येच्या प्रमाणात सर्वाधिक दारिद्र्याचे प्रमाण कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशात आहेत? पुन्हा एकदा क्वेश्चन पहा, सी रंगराजन पॅनलनुसार शहरी लोकसंख्येच्या प्रमाणात सर्वाधिक दारिद्र्याचे प्रमाण कोणत्या राज्यात आहे? तर जे आहे ते आन्सर आहे शहरीमध्ये मणिपूर आहे. पण जे राज्य येतं गरिबीमध्ये, राज्य येतं ते येतं छत्तीसगड. पण जे आन्सर आहे बघा शहरीमध्ये, तर ते मणिपूर येतं. आणि संपूर्ण जर राज्याचा विचार केला तर त्याचं उत्तर आहे छत्तीसगड. पण आपलं जे शहरी दारिद्र्य आहे ते मणिपूरमध्ये. तर बघा, आपण इथं काय पाहणार आहोत, जे दारिद्र्याचे प्रमाण कोणत्या राज्यात कमी आहे ते पाहणार आहोत. तर पहा, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, हे मणिपूरच्या महिलांची डायग्राम आहे बघा. सी रंगराजन पॅनलनुसार जी 2011 व 12 या साली आलेली आहे बघा. तर ते रंगराजन पॅनलचे रिपोर्ट जे 2011-12 साली आले, त्यांच्यानुसार आपण काय बघितलं, सर्वात जास्त गरिबी कोणत्या राज्यात येते? छत्तीसगड आहे. नंतर राजस्थान येतं, नंतर मणिपूर येतं, उत्तर प्रदेश येतं, बिहार येतं,
अंदमान आणि निकोबार आणि इंडिया हे येतं. तर त्याच्यामध्ये रुरल बघा आणि अर्बन पर्सन किती ही आकडेवारी दिली. पण लक्षात ठेवा सर्वात जास्त गरिबी कोणत्या राज्यात आहे? छत्तीसगड आहे. आणि सर्वात जास्त गरिबी शहरीमध्ये कोणतं आहे? तर मणिपूर आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर मित्रांनो, तर आपलं व्हिडिओचं शिक्षण इथेच संपला. मित्रांनो, आपण काय करणार, पुढचे जे व्हिडिओ असणार त्याच्यामध्ये जवळजवळ 10 क्वेश्चन ॲड करूया. आपण काय करूया, याची सिरीज चालू ठेवणार आहे. आणि ज्यांना सिरीज खूप असेल त्यांनी नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून समजेल की तुम्हाला ही सिरीज आवडते. तुम्हाला जर आवडत नसेल तर नक्की सांगा, जेणेकरून काय आपण दुसऱ्या टॉपिकवर सिरीज आणू. थँक्यू मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलला MPSC नोटला नक्की सबस्क्राईब करा व शेजारी बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. थँक्यू मित्रांनो, तुम्ही पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.